नमस्कार. आज आपण नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड पुणे जैविक आणि आयुर्वेदिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हातडी ह्या गावी सदाशिव अण्णा बोरकर यांच्याकडे आलो आहोत व त्यांना त्यांच्या दाताच्या प्रॉब्लेमसाठी आपण नेटसर्फचा हार्बल डेंटल पेस्ट द्यायला आपण दिली होती. तर ह्या पेस्टमुळे त्याला काय फरक पडाय, त्याचा काय अनुभव आहे, आपण आज त्यांच्याकडूनच ऐकणार आहोत. अण्णा राम राम. राम राम राम. बर, तुम्हाला पेस्ट देण्याच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता? माझे दात सारखे ठणकत होते. दात ठणकत होते. त्याच्यासाठी तुम्ही दवाखाना केला. दवाखाना केला. डॉक्टर काय सांगत होते मग? डॉक्टर म्हणजे दात काढून टाकावं लागते. दात हे काढून टाकावं लागेल. पण डॉक्टर म्हणलं दात काढून टाकावं लागेल, पण तुमची आणि डायरेक्टर साहेबांची भेट झाली. तर ते काय म्हणले? ते म्हणले आपल्याकडे हे पेस्ट आहे, म्हणजे दात घासून पाहतो, वापरून पहा. हो हे जर नाही जमलं तर मग काढून पहा. तर पुढचा पर्याय आहे. पर्याय आहेत. मग मी आता 4 वर्ष झाले पेस्ट वापरतो. 4 वर्षापासून पेस्ट वापरतो. 4 वर्ष. आज दात कसे? दात 8 ठणठणीत. मी ठणठणीत हरभरे खातो, ऊस खातो, वावरात. वा, वा, वय वा, बी वा. 65 वर्षे, मला काही तकलीफ नाही. अरे वा. तुम्ही आता बरेच लोक दाताच्या आजाराने, कोणाचं तोंड येत आहे, हो, कोणाचं तोंडातलं हो. येत आहे, कोणाची तोंडाची नाही, मला दुर्गंधी काही येत येते. नाही. अशा लोकांना तुम्ही काय सल्ला देता? ते सलाम मग मी कोणाला बी सांगतो, बाबा हे तुम्ही नसलं त्यांच्याजवळ तर मी माझ्या ह्याच्यातून एकदा- टेस्ट मधून मी 4 दिवसाचा त्याला नेऊन देतो. वापरून पहा. वापरून पहा. 4 दिवसात बरं वाटलं तर तुम्ही तर वापरा. पुढं वापरा. नाहीतर नाही पुढं वाटलं तर तुम्हाला नका घेऊ. दवाखाना दवाखाना बघून आहे घ्या. तुमच्यासाठी. हो, बरोबर आहे. हो. तर तुमचं म्हणणं आहे की सगळे जेवढ्या लोकांना तुमच्या सांगण्यावरून किती लोकांनी तुमच्या गावात वापरली बरं पेस्ट? आतापासून माझ्या सांगण्यावर 4 लोकांनी वापरले. 4 लोकांनी वापरली. हो. 4 लोकांचा काय अनुभव आहे काय त्याचा? नाही, 4 लोकांचा अनुभव. आता हे इथं आमच्या जवळच नाही, यांनी सांगितलं ना, बरं, काही बरं, तकलीफ बरं. नाही. काही यांनी तकलीफ त्यांची जरी करण्याचं. बरं बरं हो, बरं. मी म्हणलं बाई इथं एवढी तुम्ही देऊन टाका. म्हणजे तुम्हालाही फरक पडाय, तुमच्यामुळे बाकीचे 4 बाकीचे लोक हो. म्हणजे ते एक पुण्याचं काम केलंय. काय नाही, काय आपल्याला बरोबर. काय करायचं तिच्यावर होत आहे ना नीटनीटकं. थँक्यू. आणि दात काढल्यावर पुन्हा काय भेटते का वस्तू दाताची? नाही नाही. बरं, थँक्यू.